नमस्कार, मिराज रेसिपी मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे। पारंपरिक तसेच चटपटीत डिशेस करून खाण्यासाठी माझ्या चॅनलला अवश्य सबस्क्राइब करा। चला तर मग आज आपण पाहू आळूच्या पानाचे अगदी सोप्या पद्धतीने भजे करण्याची पद्धत। त्याच्यासाठी हे पानं घेतलेले आहेत आळूचे, हे 4-5 पानं आहेत। एक गड्डी घेतली होती, त्याच्यामध्ये 5 पानं आले। तर मग याचं देठ काढायचं या पद्धतीने, देठ काढून घ्यायचं याचं। हे पानं मी स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेत। आता आपली सध्या परिस्थिती खूप नाजूक आहे, त्याच्यामुळे खूप सांभाळून राहावं लागतं, त्यामुळे मिठाच्या पाण्याने धुवायचे कुठलाही भाजीपाला किंवा काही पण असेल तर 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं स्वच्छ। आणि आता आपण याप्रमाणे त्याचे काप करू। याप्रमाणे आपल्याला जेवढे पानाचे भजे करायचे आहेत तेवढ्याचे आपण काप करू। हे मी 3 पानाचे काप केलेले आहेत, पाहू शकता। या पद्धतीनेच करून घ्यायचे। आता आपण घेऊ याच्यासाठी, हे 1 वाटी बेसन आहे, तर याच्यामध्ये टाकू आपण 1 चमचा तांदळाचं पीठ। तांदळाच्या पिठाने खुसखुशीत होतात। याच्यानंतर ओवा टाकायचा, 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण असा चोळून टाकायचा म्हणजे सुगंध छान येतो याचा। थोडासा आपण जिरे टाकू, थोडेसे जिरे घातले आहे। तर मीठ टाकू याच्यामध्ये स्वादानुसार, 1 चमचा मीठ टाकले मी। याला छान फेटून घेऊ आपण। मिक्स करू आणि फेटून घेऊ। थोडं थोडं पाणी टाकून फेटायचं याला। जेणेकरून गाठी होणार नाहीत। एकदमच जास्त पाणी नाही टाकायचं, व्यवस्थित भिजवल्या जात नाही हे पीठ। याप्रमाणे आपलं हे पीठ असं भिजून झालेलं आहे, त्याचं मिश्रण। आता याच्यामध्ये घालू आपण 1 चमचा लसणाची पेस्ट, ही लसूण पेस्ट। लाल तिखट, लाल तिखट आपल्या आवडीनुसार। मी 1/4 चमचा टाकलं याच्यामध्ये, छोटा चमच्याने तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता। तर याच्यामध्ये घालू आपण थोडासा सोडा, अगदी थोडासा आहे, खायचा सोडा आहे। तर आपण कढाई ठेवलेली आहे गॅसवर आणि तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे। हे छान एकदम व्यवस्थित झालेलं आहे आपलं एकजीव सर्व। आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे। आपण हे पान घ्यायचं, असं याला असं बुडवायचं, परत असं करून घ्यायचं। ह्या दोन्ही साईडनं छान याला डुबून घ्यायचं आणि असं धरून तेलामध्ये सोडायचं। परत घ्यायचं हे असं, त्याला घडी फोल्ड करायचं आणि परत धरून कढईमध्ये तेलात असं सोडून द्यायचं।
ही पद्धत तुम्हाला नक्की आवडेल। या प्रमाणे आपण जेवढे बसतील तेवढे भजे टाकून द्यायचे याच्यात। थोडासा मीडियम गॅस केलेला आहे मी, जास्त मोठा पण नाहीये, जास्त कमी पण नाहीये, लो मीडियम आहे। किती सुंदर फुगले आहेत पाहू शकता, मस्त टम झाले आहेत, सुगंध पण खूप छान सुटलेला आहे। छान लाल होईपर्यंत खुसखुशीत गुलाबी झालेले आहेत आपले हे। आता आपण याला काढून घेणार आहोत। हे असे झाले आहे आपले पाहू शकता, असे तळल्या गेले की काढून घ्यायचे, जास्त लाल पण नाही होऊ द्यायचे। पहा किती सुंदर झाले आहे। तर याप्रमाणे आपले सर्व भजे तळून झालेले आहे। तुम्ही नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।